जोगवा या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या चित्रपटासाठी हरिहरन आणि श्रेया घोषाल यांच्या आवाजामध्ये रेकॉर्ड झालेलं हे गीत आता आपल्यासाठी सादर करतायत आर्या आणि प्रथमेश. जीव रंगला दंगला. अशीच वाहवा आपण सगळेजण या कलाकारांना देतच आहात. अशीच वाहवा घेत असताना ही गुलाबी हवा असं सुंदर गाणं आता आर्या सादर करते.
आता यानंतर पुन्हा एकदा नाट्यपदाकडे वळणार आहोत. आपल्या नाट्यगीतांमध्ये सुद्धा शिवशंकराची स्तुती करणारी अनेक पदं आपल्याला आढळतात. शिवपुराणामध्ये हे वाचत असताना उद्बोधक माहिती अशी लक्षात आली की जो सृष्टीची निर्मिती करणारा दक्ष होता, त्याच्या अनेक कन्यांपैकी एक कन्या होती, तिचं नाव होतं स्वधा. या स्वधा नावाच्या कन्येचं पितर याच्याशी लग्न झालं आणि त्या स्वधेच्या 3 कन्या, ज्यांची नावं मेना, धन्या आणि कलावती, या तिघी अयोनिजा होत्या. म्हणजे त्यांनी स्वधेच्या गर्भातून जन्म नव्हता घेतला, त्या पितराच्या मानसकन्या होत्या. या मेनेची जी मुलगी झाली ती म्हणजे पार्वती, या धन्येची मुलगी म्हणजे सीता आणि कलावतीची मुलगी म्हणजे राधा. आणि या राधेचा प्रियतम कृष्ण, सीतेचं लग्न झालं रामाशी आणि आपल्या सर्वांना माहिती आहे पार्वतीचा पती हा शंकर. या शंकराची स्तुती करणारा एक नाट्यगीत मंदारमाला या नाटकातलं जय शंकरा. शंकर